घरकुल व मनरेगा योजनांमध्ये जबाबदारी निर्धारणाबाबत मागण्यांचा निर्णय न झाल्यानं सोमवार 8 डिसेंबरपासून जिल्ह्यातील विकास राजपत्रित अधिकाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन सुरू केले आहे। या जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत। याबाबतचं निवेदन महाराष्ट्र सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सादर केलं आहे। महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेच्या वतीने अतिरिक्त जिल्हाधिकारी शुभांगी साठे व मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खिबोळकर यांना निवेदन सादर केलं। यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शीतल कबुनुरे, ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर उदय पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयप्रकाश परब व गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, श्याम चव्हाण, अजिंक्य सावंत, वासुदेव नाईक, राम जंगले, मंगेश वालावलकर, विनायक पाटील, प्रफुल्ल वालावलकर, पांडुरंग सावंत, यशवंत गवस, दिनेश पाटकर, मंगेश जाधव, मनोज कुमार बेरे उपस्थित होते। यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पूर्वी पाठवलेल्या निवेदनाद्वारे दिनांक 4 व 5 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व अधिकारी सामूहिक रजेवर जाण्याबाबत संघटनेच्या निर्णयावरून कळवण्यात आलं होतं, परंतु अद्यापर्यंत घरकुल व मनरेगा योजनांमध्ये जबाबदारी निश्चिती संदर्भातील मुख्य मागण्यांवर कोणताही समन्वय अथवा सकारात्मक निर्णय झालेला दिसून येत नाही। त्या अनुषंगानं जोपर्यंत या आशयाचा शासन स्तरावर सकारात्मक निर्णय होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील सर्व अधिकारी सोमवार दिनांक 8 डिसेंबरपासून पुढे मागण्या मान्य होईपर्यंत सामूहिक रजेवर राहण्याचा निर्णय कायम ठेवत आहोत व भ्रमणध्वनीवरूनही होणारे कामकाज बंद ठेवत आहोत। हे सामूहिक रजा आंदोलन 8 डिसेंबरपासून सुरू असून मागण्या मान्य होईपर्यंत पुढे आंदोलन चालू ठेवणार आहोत असंही म्हटलं आहे।